Good morning all of you. Today we are going to public health engineering subject having lecture number 17. Then last 16 lecture having start module thirds name is domestic sewage and system of sewerage. त्याचे काय लास्ट लेक्चर झालं लेक्चर नंबर 16 त्यामध्ये काय बघितलं आपण त्यामध्ये मॉड्यूल थर्ड युनिट थर्ड अँड चॅप्टर थर्ड स्टार्ट केलं होतं आपण. त्याचं नाव काय होतं डोमेस्टिक सिवेज अँड सिस्टीम ऑफ सिवरेज हा चॅप्टर आपण लास्ट लेक्चरमध्ये स्टार्ट केला आहे युनिट थर्डमध्ये. त्यामध्ये काय बघितलं आपण त्यामध्ये लास्ट लेक्चरमध्ये बघितलं की वेस्ट वॉटर क्वांटिटी एस्टिमेशन त्यानंतर फ्लोकुलेशन इन ड्राय वेदर फ्लो पॉप्युलेशन इक्विव्हॅलन्स डिझाईन पिरियड्स अँड पॉप्युलेशन फोरकास्टिंग हे पॉईंट आपण डिटेल बघितले कोण लास्ट लेक्चरमध्ये. तर त्यामध्ये काय बघितलं होतं फर्स्ट पॉईंट बघितलं होतं आपण वेस्ट वॉटर क्वांटिटी एस्टिमेशन. त्यामध्ये बघितलं होतं आपण फॉर्म्युला वॉटरची वेस्ट वॉटरची क्वांटिटी कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला बघितला होता. देन क्वांटिटी इज इक्वल टू पर कॅपिटा सिवेज कॉन्ट्रीब्युटेड पर डे इंटू पॉप्युलेशन हा क्वांटिटी कॅल्क्युलेट करण्यासाठीचा फॉर्म्युला आपण त्या पॉईंटमध्ये स्टडी केला होता कोणता वेस्ट वॉटर क्वांटिटी एस्टिमेशन. त्यानंतर सेकंड पॉईंट बघितला होता आपण फ्लोकुलेशन इन ड्राय वेदर फ्लो. त्यामध्ये दोन फॉर्म्युले बघितले होते मॅक्झिमम डेली डिमांड डेली फ्लो कॅल्क्युलेट करण्यासाठी आणि मिनिमम डेली फ्लो कॅल्क्युलेट करण्यासाठी. तर त्यामध्ये मॅक्झिमम डेली फ्लोसाठी फॉर्म्युला बघितला होता मॅक्झिमम डेली फ्लो इज इक्वल टू 2 इंटू ॲव्हरेज डेली फ्लो अँड मिनिमम डेली फ्लो इज इक्वल टू 2/3 इंटू ॲव्हरेज डेली फ्लो. आपण जे काही दोन इम्पॉर्टंट फॉर्म्युले ते फ्लोकुलेशन इन ड्राय वेदर फ्लो या पॉईंटमध्ये स्टडी केलेत. त्यानंतर नेक्स्ट बघितलं होतं पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट. तर पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट म्हणजे काय देन पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट इज ए पॅरामीटर यूज इन कन्वर्जन ऑफ कंट्रीब्युशन ऑफ वेस्ट वॉटर फ्रॉम इंडस्ट्रियल इस्टॅब्लिशमेंट फॉर ॲक्सेप्टिंग इंटू सॅनिटरी सेवर सिस्टीम देन स्ट्रेंथ ऑफ इंडस्ट्रियल सिवेज इन दिस रिटर्न ॲज. त्यामध्ये पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट काय हे असं पॅरामीटर आहे की त्यामध्ये जे काही इंडस्ट्रियल वेस्ट वॉटर आहे त्यामध्ये जे काही स्ट्रेंथ आहे त्याची ती कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण त्यामध्ये फॉर्म्युला बघितला होता कोणता देन स्टँडर्ड BOD 5 इज इक्वल टू स्टँडर्ड BOD 5 ऑफ डोमेस्टिक सिवेज ऑफ पर पर्सन पर डे इंटू पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट. त्यामध्ये काय बघितलं होतं आपण जे काही पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट टोटल पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट आणि त्यामध्ये इंटू BOD 5 अँड डोमेस्टिक सिवेज पर पर्सन पर डे दोघांचं जे काही मल्टिप्लिकेशन प्रोडक्ट आहे ते दोन्ही मिळून काय होतं आहे त्यामध्ये स्टँडर्ड BOD 5 त्यामध्ये स्ट्रेंथ ऑफ इंडस्ट्रियल सिवेजची स्ट्रेंथ आपल्याला कॅल्क्युलेट करता येते दोघांच्या प्रोडक्टमधून. ते आपण कशात बघितलं होतं पॉप्युलेशन इक्विव्हॅलंट या पॉईंटमध्ये. त्यानंतर डिझाईन पिरियड्स अँड पॉप्युलेशन फोरकास्ट हा पॉईंट बघितला होता. त्यामध्ये काय बघितलं होतं देन क्वांटिटी शुड बी वर्क आउट विथ द प्रोव्हिजन फॉर द इस्टिमेटेड रिक्वायरमेंट फॉर द फ्युचर्स देन फ्युचर्स पिरियड फॉर विथ ए प्रोव्हिजन इज मेड इन द वॉटर सप्लाय स्केम इज नोन ॲज डिझाईन पिरियड. तर डिझाईन पिरियड म्हणजे काय ते बघितलं होतं आपण जे काय प्रोव्हिजन वॉटर सप्लाय स्केमी आहे त्यालाच काय म्हटलं त्यांनी डिझाईन पिरियड. इट इज सजेस्टेड दॅट कन्स्ट्रक्शन ऑफ सिवेज ट्रीटमेंट प्लॅन्ट मे बी कॅरिड आउट इन फेजेस विथ द इनिशियल डिझाईन पिरियड्स रेंजिंग फ्रॉम 5 to 10 years एक्सक्लुडिंग द कन्स्ट्रक्शन पिरियड. त्यामध्ये जे काही त्याचा डिझाईन पिरियड्स त्याची रेंज किती आहे 5 to 10 years या रेंजमध्ये त्याची काय डिझाईन्स पिरियड आहे. त्यानंतर एक्सक्लुडिंग द कन्स्ट्रक्शन पिरियड्स आपण कशात बघितलं डिझाईन पिरियड अँड पॉप्युलेशन फोरकास्टिंग या पॉईंटमध्ये. त्यानंतर त्याच पॉईंटमध्ये काय बघितलं होतं आपण डिझाईन पिरियड इज इस्टिमेटेड बेस्ड ऑन फॉलोइंग. जो काय डिझाईन पिरियड आहे तो एस्टिमेट करण्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण त्यामध्ये बघितले होते. त्यामध्ये टोटल 5 पॉईंट्स आहे. त्यामध्ये बघा फर्स्ट आहे युजफुल लाईफ ऑफ कंपोनंट्स देन सेकंड एक्सपॅन्डेबिलिटी एस्केप and third anticipated rate of growth of population including industrial commercial development and migration immigration. थर्ड बघितलं होतं फोर्थ अवेलेबल रिसोर्सेस अँड फिफ्थ परफॉर्मन्स ऑफ द सिस्टीम ड्युरिंग इनिशियल पिरियड. आतापर्यंतचे काय आपण पॉईंट बघितले ते आपण लास्ट लेक्चरमध्ये स्टडी केलेले. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला नेक्स्ट पॉईंट स्टार्ट करायचा आहे कोणता
पॉप्युलेशन फोरकास्टिंग मेथड. जी काय पॉप्युलेशन फोरकास्टिंग मेथड आहे ती डिटेल स्टडी करायची आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये. त्यामध्ये बघा द व्हेरियस मेथड ॲडॅप्टेड फॉर एस्टिमेटिंग फ्युचर्स पॉप्युलेशन्स आर गिवन बिलो. देन पर्टिक्युलर्स मेथड to be adapted for the particular cases or for particular city depends largely on the factors discussed in the method. Then selection left to the direction and intelligence of the designer. तर त्यामध्ये पॉप्युलेशन फोरकास्टिंग मेथडमध्ये काय बघायचं आपल्याला, व्हेरियस मेथड स्टडी करायचे कशाचं, एस्टिमेशन फ्युचर ऑफ पॉप्युलेशन. त्यामध्ये कोणकोणत्या, तर बघा त्यामध्ये टोटल 8 मेथड बघायचे आपल्याला. त्यामध्ये फर्स्ट बघा अर्थमॅटिक इन्क्रीजेस मेथड, सेकंड कोणते जिओमेट्रिक इन्क्रीजेस मेथड, थर्ड इज इन्क्रीमेंटल इन्क्रीजेस मेथड, फोर्थ इज डिक्रीजिंग रेट ऑफ ग्रोथ मेथड, फिफ्थ इज सिंपल ग्राफिकल मेथड, सिक्स्थ इज कंपॅरेटिव्ह ग्राफिकल मेथड, सेवन इज रेशिओ मेथड, एट इज लॉजिस्टिक कर्व मेथड. हे आपण त्यामध्ये पॉप्युलेशन फोरकास्टिंग मेथडमध्ये स्टडी करणार आहोत. टोटल 8 मेथड. अर्थमॅटिक इन्क्रीजेस मेथड, जिओमेट्रिक increases method, incremental increases method, decreasing rate of growth method, simple graphical method, comparative graphical method, ratio method, logistic curve method. हे आपल्याला डिटेल स्टडी करायचे आहे कशात, पॉप्युलेशन फोरकास्टिंग मेथडमध्ये. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघायचा वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन. तर वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन म्हणजे त्यामध्ये जे काय वेस्ट वॉटर आहे, आपण सॅनिटरी सिवेज वॉटर बघणार आहोत. त्यामध्ये जे काही सांडपाणी बघा त्यामध्ये कोणकोणते कॅरेक्टर्स प्रेझेंट आहे, त्यामध्ये वॉटरचा pH काय असणार आहे, त्यानंतर कलर ऑर्डर ते आपल्याला चेक करायचे. त्यामध्ये बघा वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन पॉईंटमध्ये. देन टू डिझाईन्स ट्रीटमेंट प्रोसेस प्रॉपरली कॅरेक्टरायझेशन ऑफ वेस्ट वॉटर इन द मोस्ट क्रिटिकल स्टेप्स. काय वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन, त्यामध्ये वेगवेगळ्या स्टेपने आपल्याला त्याचे कॅरेक्टर चेक करायचे कशाचे, वेस्ट वॉटरचे. त्यामध्ये बघा वेस्ट वॉटर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इम्पॉर्टन्स इन द डिझाईन्स ऑफ द ॲक्टिवेटेड स्लज प्रोसेस कॅन बी ग्रुप इन टू द फॉलोइंग कॅटेगरीज. जे वेस्ट वॉटरचे कॅरेक्टर चेक करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या कॅटेगरीज त्यामध्ये चेक करायच्या, कोणकोणत्या कॅटेगरीज महत्त्वाचे ते आपल्याला बघायच्या. त्यामध्ये टेम्परेचर, pH, कलर अँड ऑर्डर, कार्बनेसेस सबस्ट्रेट, नायट्रोजन, फॉस्फरस, क्लोराइड्स, टोटल अँड व्होलाटाईल सस्पेंडेड सॉलिड्स. त्यामध्ये त्याचा शॉर्ट फॉर्म TSS अँड VSS. TSS म्हणजे काय, टोटल व्होलाटाईल सस्पेंडेड सॉलिड्स, व्होलाटाईल सॉलिड्स, आणि VSS म्हणजे व्होलाटाईल सस्पेंडेड सॉलिड. त्यानंतर नेक्स्ट टॉक्झिक मेटल्स अँड कंपोनंट्स. हे जे काही डिटेल्स पॉईंट्स आहे ते आपल्याला कशात स्टडी करायचे, वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन. त्यामध्ये टेम्परेचर म्हणजे काय, त्यामध्ये जे काय आपण वेस्ट वॉटर आहे त्याचं फर्स्टली टेम्परेचर चेक करणार. त्यामध्ये हाय टेम्परेचर आहे की लो टेम्परेचर त्यामध्ये चेक करायचे. त्यानंतर pH कॅरेक्टर्समध्ये काय करायचं, तर pH म्हणजे काय, pH इज द निगेटिव्ह लॉगरिथम टू द बेस 10. ही pH ची डेफिनेशन आहे. त्यामध्ये pH जर 1 to 7 या रेंजमध्ये असेल तर ते काय ॲसिडिक टाईपचं pH आहे. त्यानंतर 7 जर असेल तर तो काय न्यूट्रल्स, अँड 7 to 14 जर असेल तर देन बेसिक टाईप्स ऑफ वॉटर. तर त्यामध्ये pH पॉईंट्समध्ये फर्स्टली आपल्याला काय करायचं, त्याचा pH चेक करायचं. त्याची रेंज 1 to 7 या रेंजमध्ये असेल तर ते वॉटर कसं आहे, ॲसिडिक वॉटर. त्यानंतर 7 जर रेंजमध्ये, 7 तर असू शकणारच नाही कारण आपल्याला ते वेस्ट वॉटर आहे. वेस्ट वॉटर 7च्या रेंजमध्ये असू शकत नाही. 7च्या रेंजमध्ये जे वॉटर असतं ते कसं असतं, पिण्यायोग्य पाणी असतं त्यामुळे त्याचं pH काय असतं 7. परंतु जे काही वेस्ट वॉटर त्याचं pH 7 कधीच असू शकणार नाही. तर त्यानंतर 7 to 14 या रेंजमध्ये जर pH असेल तर ते वॉटर कोणतं आहे, ॲसिडिक बेसिक टाईपचं, त्यालाच काय म्हटलं जातं, ॲसिडिक टाईपचं वॉटरला अल्कलाईन वॉटर पण म्हटलं जातं. त्यानंतर थर्ड कॅरेक्टरिस्टिक चेक करायचे आपल्याला वेस्ट वॉटरची. त्यामध्ये थर्ड कॅरेक्टरिस्टिकमध्ये कलर अँड ऑर्डर चेक करायचं. त्यामध्ये वॉटरचा कलर कोणता आहे, त्यानंतर त्याचा ऑर्डर, स्मेल आपल्याला त्या पॉईंटमध्ये चेक करायचे कॅरेक्टर्समध्ये. त्यानंतर फोर्थ कॅरेक्टरिस्टिक बघा कार्बॅनेसियस सबस्ट्रेट. कार्बॅनेसियस सबस्ट्रेट म्हणजे त्यामध्ये कोणकोणते कार्बन कंपाऊंड प्रेझेंट ते आपल्याला त्यामध्ये चेक करायचे. त्यानंतर नायट्रोजन,
त्यामध्ये नायट्रोजन किती प्रमाणात प्रेझेंट आहे वेस्ट वॉटरमध्ये. नेक्स्ट फॉस्फरस पण किती प्रमाणात प्रेझेंट आहे आपल्याला चेक करायचं आहे. देन क्लोराईड्स, जे काय नायट्रोजन, फॉस्फरस आणि क्लोराईड्स आहे ते किती प्रमाणात वॉटरमध्ये प्रेझेंट ते आपल्याला चेक करायचे. आणि त्यानंतर टोटल सस्पेंडेड सॉलिड अँड व्होलाटाईल सस्पेंडेड सॉलिड ते किती प्रमाणात त्या वेस्ट वॉटरमध्ये प्रेझेंट आहे, किती प्रमाणात डिझॉल्व झालेले आहे ते आपल्याला त्यामध्ये चेक करायचे. त्यानंतर नेक्स्ट आहे टॉक्सिक मेटल्स अँड कंपाऊंड्स. टॉक्सिक मेटल्स अँड कंपाऊंडचे काय वेस्ट वॉटर, त्यामध्ये टॉक्सिक मेटल्स हे शक्यतो असणारच आहे, कारण ते पाणी कसे खराब पाणी, त्यामुळे त्याच्यात टॉक्सिक सबस्टन्स हे प्रेझेंट असणार आहे. तर आपल्याला त्यामध्ये लास्ट कॅरेक्टर्समध्ये काय करायचं, त्यामध्ये जे काही टॉक्सिक मेटल्स अँड कंपाऊंड्स आहे ते किती प्रमाणात प्रेझेंट आहे आणि कोणकोणते ते आपल्याला त्या पॉईंटमध्ये चेक करायचे. तर वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन पॉईंटमध्ये काय काय बघतो आपण, त्यामध्ये वॉटरचं जे काही वॉटरला ट्रीटमेंट द्यायची, त्याचं टेम्परेचर चेक करायचं, pH, कलर, ऑर्डर, कार्बनेज सबस्ट्रेट, नायट्रोजन, फॉस्फरस, क्लोराईडचं पर्सेंटेज, त्यानंतर टोटल सस्पेंडेड सॉलिड, टोटल व्होलाटाईल सस्पेंडेड सॉलिड्स किती प्रमाणात आहे ते चेक करायचं. आणि टॉक्सिक मेटल्स अँड कंपाऊंड, त्यामध्ये कोणकोणते टॉक्सिक मेटल्स आर कंपाऊंड प्रेझेंट आहे ते पण चेक करायचं. असं आपण वेस्ट वॉटर ट्रीटमेंट कॅरेक्टरायझेशन पॉईंटमध्ये स्टडी करते. टोटल कॅरेक्टर आपल्याला स्टडी करायचे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघायचा डिझाईन ऑफ सिवरेज. तर डिझाईन ऑफ सिवरेजमध्ये बघा, दी हायड्रोलिक डिझाईन्स ऑफ सेवर्स अँड ड्रेन्स विच मीन्स फाइंडिंग आउट देअर sections and gradients is generally carried out on the same lines as that of water supplies pipes. However, there are two major differences between characteristics flow in sewer and water supplies pipes. They are, तर त्यामध्ये डिझाईन सेवर्समध्ये काय सांगितलं त्यांनी, जे काय हायड्रोलिक डिझाईन सेवर्स आहे ड्रेन्स, त्याचप्रमाणे देन मीन्स फाइंडिंग आउट द सेक्शन ऑफ ग्रॅडियंट्स इज जनरली कॅरिड आउट द सेम लाईन्स ॲज द वॉटर सप्लाय पाईप्स. त्यामध्ये जे काही ड्रेन्स पाईप्स डिझाईन केलेले त्यामध्ये कशा प्रकारे आपण वॉटर सप्लाय करू शकतो. देन हावेवर द टू मेजर डिफरन्स बिटवीन कॅरेक्टरिस्टिक्स फ्लो सेवर्स इन वॉटर सप्लाय पाईप. सेवर्स अँड वॉटर सप्लाय पाईपचे जे काही दोन मेजर्स डिफरन्स बिटवीन कॅरेक्टरिस्टिक ते आपल्याला यामध्ये बघायचे. ते कोणकोणते बघा. देन दे आर, फर्स्ट इज द सिवेज कंटेन particles in suspension, then heavier of which may settle down at the bottom of the sewers as and when the flow velocity reduces, then resulting in the clogging of the sewers. To avoid slitting of sewers, it is necessary that the sewers pipes be laid at such a gradient as to generate self cleansing velocity. At the different possible discharge, the sewers pipes carry sewage as gravity conduits and are therefore laid at the continuous gradient in the downward direction up to the outfalls points from where it will be lifted up, treated up the disposed of. त्यामध्ये दोन कॅरेक्टरिस्टिक बघायचे आपल्याला कशात, डिझाईन ऑफ सेवर्स. त्यामध्ये फर्स्ट काय बघितलं, दी सिवेज कंटेन पार्टिकल्स इन सस्पेन्शन इन हेवियर ऑफ विच मे सेटल डाऊन द बॉटम ऑफ सेवर्स. त्यामध्ये काय सांगितलं, त्यांचे काही सेवर्स आहे पाण्याचे स्रोत आहे, त्यामध्ये जे काही डोमेस्टिक वॉटर त्यामध्ये वेगवेगळे पार्टिकल्स, कोलायडर पार्टिकल्स प्रेझेंट असतात. देन पार्टिकल्स इन सस्पेन्शन, त्यामध्ये जे काही पार्टिकल्स काही हेवियर टाईपचे पण पार्टिकल असतात, ते काय असतात, सेटल डाऊन ऑफ बॉटमला ते साचतात. देन ॲज वेन द फ्लो वेलोसिटी रिड्यूस, त्यामुळे तो काय पाण्याचा प्रवाह तो फ्लो होण्याची जी काही वेलोसिटी ती कमी होते. देन रिझल्टिंग इन क्लोगिंग ऑफ सेवर्स. टू अवॉइड स्लिटिंग ऑफ सेवर्स, इट इज नेसेसरी दॅट सेवर्स पाईप बी लेड अँड सच ग्रॅडियंट जनरेट सेल्फ क्लिंजिंग वेलोसिटीज ऑफ डिफरंट पॉसिबल डिस्चार्जेस. त्यामुळे काय होतं, जे काही पार्टिकल्स आहे ते बॉटमला साचल्यामुळे काय होतं, जे काही पाईप्स आहे त्यामधून वॉटरचा फ्लो कमी प्रमाणात होतो, त्यामुळे पाईपमध्ये लिकेज होऊ शकतात. आणि सेकंड पॉईंटमध्ये काय सांगितलं त्याने बघा, दी सेवर्स पाईप्स कॅरी सिवेज ॲज ग्रॅव्हिटी कंड्युट्स अँड द देअरफॉर लेट्स ॲट द कंटिन्यू ग्रेडियंट इन द डाऊनवर्ड डायरेक्शन अप टू द आउटफॉल्स पॉईंट फ्रॉम वेअर इट विल बी लिफ्टेड अप, ट्रीटेड अँड डिस्पोज ऑफ. त्यामध्ये काय सांगितलं, त्यांचे काय पाईप्स यूज करणार आपण, त्यामध्ये त्याची ग्रॅव्हिटी
चेक केली पाहिजे फर्स्टली. त्यानंतर देअरफॉर लेड ॲट कंटिन्यू ग्रेडियंट इन द डाउनवर्ड्स डायरेक्शन अप टू द आउटफॉल्स पॉईंट्स फ्रॉम द वेअर विल द लिफ्टेड अप ट्रीटेड इन डिस्पोज ऑफ. त्यामध्ये त्याची डायरेक्शन कशी डाऊनवर्ड डायरेक्शन ठेवली पाहिजे, त्यामुळे काय होतं ती इझिली वॉटर सप्लाय होऊ शकतो. असे दोन मेन पॉईंट्स बघितले आपण कशात, डिझाईन सेवर्समध्ये. सेवर्स कशा प्रकारे डिझाईन केले जातात, त्यामध्ये पाईपची डायरेक्शन आणि त्यामध्ये जे काही सॉलिड सबस्टन्स आहे ते कशा प्रकारे रिमूव्ह केले जातात, तर त्या पार्टिकल्समुळे काय होतं ते आपण या दोन पॉईंट्समध्ये बघितलं. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघायचा आपल्याला मिनिमम व्हेलॉसिटी आहे मॅक्झिमम व्हेलॉसिटी. तर त्यामध्ये बघा मिनिमम व्हेलॉसिटी फ्लो velocity in the sewers should be such that the suspended materials in sewage do not get slitted up. That is, the velocity should be such a causes automatic self cleansing effect. Then generation of such a minimum self cleaning velocity in sewer at least once a day. It importance because if certain deposition takes place and it's not removed, it will obstruct free flow, causing further decomposition and finally leading to the complete backlogging, ब्लॉकिंग द सेवर्स. तर मिनिमम व्हॅलोसिटीमध्ये काय सांगितलं त्यांनी, जो काही फ्लो आहे व्हॅलोसिटीचा सेवर्समध्ये वॉटर फ्लो होण्याचा शुड बी दॅट सस्पेंडेड मटेरियल. त्यामध्ये सस्पेंडेड मटेरियल प्रेझेंट असल्यामुळे डू नॉट गेट स्लिटेड अप, त्यामुळे काय होतं ते स्लिटेड अप होतं त्यामध्ये. देन दॅट इज व्हॅलोसिटी शुड बी सच द कॉजेस ॲटोमॅटिक सेल्फ क्लिनिंग इफेक्ट. त्यामुळे काय होतं त्यामध्ये मिनिमम व्हॅलोसिटी असल्यामुळे ते ॲटोमॅटिक क्लीन केले जाते, सेल्फ क्लिनिंग इफेक्ट. देन जनरेशन ऑफ सच मिनिमम सेल्फ क्लिन्जिंग velocity in the sewers at least once a day. Then important because if certain deposition takes place and not removed, it will be construct free flow, causing further deposition and finally leading to the complete blocking of the sewers. त्यानंतर सेकंड पॉईंट बघायचा मॅक्झिमम व्हॅलोसिटी. तर मॅक्झिमम व्हॅलोसिटीमध्ये बघा दी स्मूथ इंटेरियर सरफेस ऑफ सेवर्स पाईप्स गेट scored due to the continuous abrasion causes by the suspended solids present in sewage. It is therefore necessary to limit the maximum velocity in the sewers pipe. Then limiting or non-scoring velocity will mainly depends upon the materials of the सेवर्स. त्यामध्ये मॅक्झिमम व्हॅलोसिटीमध्ये काय सांगितलं त्यांनी, स्मूथ इंटेरियर सरफेस ऑफ सेवर्स पाईप्स. त्यामध्ये पाईप्समध्ये मॅक्झिमम व्हॅलोसिटी असल्यामुळे त्यामध्ये पाईपचा टाईप्स कसं आहे स्मूथ इंटेरियर सरफेस असणार आहे त्यामध्ये. देन सोर्सेस ड्यू टू कंटिन्युअस ॲब्रेशन कॉजेस बाय द सस्पेंडेड सॉलिड प्रेझेंट इन सिवेज. त्यामध्ये कंटिन्युअसली ॲब्रेशन घडून आल्यामुळे त्या कारणामुळे काय होतं त्यामध्ये सस्पेंडेड सॉलिड प्रेझेंट इन सिवेज. सिवेजमध्ये सस्पेंडेड सॉलिड प्रेझेंट असतात आणि स्मूथ त्याचा सरफेस बनतो. देन इट इज इन देअरफॉर नेसेसरी टू लिमिट द मॅक्झिमम व्हॅलोसिटी इन द सेवर्स पाईप. त्यामध्ये सेवर्स पाईपची व्हॅलोसिटी कशी असणार आहे, मॅक्झिमम व्हॅलोसिटी असणार आहे. देन दिस लिमिटिंग ऑर नॉन स्कोरिंग व्हॅलोसिटी विल मेनली डिपेंड्स अपॉन द मटेरियल्स ऑफ द सेवर्स. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघायचा आपल्याला इफेक्ट ऑफ फ्लो व्हेरिएशन ऑन व्हॅलोसिटी इन ए सेवर. आपण लास्ट पॉईंटमध्ये काय बघितलं, मॅक्झिमम व्हॅलोसिटी आणि मिनिमम व्हॅलोसिटी कशा प्रकारे असती सेवेजमध्ये ते बघितलं. त्यानंतर त्याचा इफेक्ट काय होतो ते या पॉईंटमध्ये बघायचं, इफेक्ट ऑफ फ्लो व्हेरिएशन. ते वॉटर फ्लो होण्यासाठी त्याच्या सेवरवरती काय इफेक्ट होतो ते बघूया. देन ड्यू टू व्हेरिएशन इन डिस्चार्ज द डेप्थ ऑफ फ्लो व्हॅरीज अँड हिन्स द हायड्रोलिक मीन्स डेप्थ आर व्हॅरीज. ती डेप्थ कशाने इंडिकेट केली जाते, स्मॉल आरने. ड्यू टू द चेंजेस इन हायड्रोलिक मीन डेप्थ द फ्लो व्हॅलोसिटी देन विच डिपेंड्स डायरेक्टली ऑन r⁴ देन गेट अफेक्टेड फ्रॉम टाईम टू टाईम. प्रत्येक टायमाला त्यामध्ये डेप्थ कॅल्क्युलेट केली जाते. देन गेट्स अफेक्टेड फ्रॉम टाईम टू टाईम. इट इज नेसेसरी टू चेक द सेवर्स फॉर मेंटेनिंग ए मिनिमम व्हेलोसिटी ऑफ अबाउट 0.45 meters per second and the time is minimum flow. Then designer should also ensure that velocity of 0.9 meter per second is developed at least at the times of maximum flow and preferably during the average flow periods also. Then moreover
care should be taken. See that the times of maximum flow, then velocity generated does not exceeds the scoring value. तर इफेक्ट ऑफ फ्लो व्हेरिएशनमध्ये काय सांगितलं त्यांनी, जी काय आपण हे व्हेरिएशन त्यामध्ये हायड्रोलिक मीन्स डेप्थ आपण कॅल्क्युलेट करणार, ती कशाने इंडिकेट आर स्मॉल आरने इंडिकेट केली जाते. देन चेंजेस हायड्रोलिक्स मीन्स डेप्थ, त्यामध्ये डेप्थमध्ये चेंजेस होतात. तर मॅक्झिमम व्हॅलोसिटी असेल तर त्यामध्ये 2/3 r⁻²/3 आणि मिनिमम जर डेप्थ असेल तर त्यामध्ये r ही व्हॅलोसिटी आपण त्यामध्ये डेप्थ इंडिकेट करतो आहे. त्यानंतर व्हॅलोसिटी ऑफ अबाउट 0.45 मीटर्स पर सेकंद, टाईम टू मिनिमम फ्लो. मिनिमम फ्लोमध्ये त्याचा टाईम किती 0.45 मीटर पर सेकंद. अँड देन मॅक्झिमम फ्लोमध्ये मॅक्झिमम व्हॅलोसिटीमध्ये 0.9 मीटर्स पर सेकंद अशा प्रकारे त्यामध्ये टाईम दिलेला आहे त्यांनी. त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पॉप्युलेशन फोरकास्टिंग मेथड हा पॉईंट स्टार्ट केला होता. त्यामध्ये काय बघितलं, त्यामध्ये जे काय व्हेरियस मेथड्स एस्टिमेट पॉप्युलेशन एस्टिमेट करण्यासाठी त्या बघितल्या. त्यामध्ये अर्थमॅटिक, जिओमेट्रिक, इन्क्रिमेंटल, डिक्रीजिंग, सिम्पल ग्राफिकल, कॉम्पॅरेटिव्ह, रेशो मेथड्स, लॉजिस्टिक, कोर मेथड या आपण 8 मेथड बघितल्या कशात पॉप्युलेशन फोरकास्टिंग मेथड्समध्ये. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघितला होता वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन. त्यामध्ये कॅरेक्टर्स बघितले कोणकोणते, टेम्परेचर, pH, कलर अँड ऑर्डर, कार्बॅनेशियस सबस्ट्रेट, नायट्रोजन, फॉस्फरस, क्लोराईडचं पर्सेंटेज, त्यानंतर टोटल होलाटाईल सस्पेंडेड सॉलिड्स, टोटल अँड सस्पेंडेड सॉलिड्स अँड होलाटाईल सस्पेंडेड सॉलिड्स हे आपण बघितले. त्यानंतर टॉक्सिक मेटल्स अँड कंपाऊंड्स असे मेन कॅरेक्टरिस्टिक आपण त्या पॉईंटमध्ये स्टडी केलेत कशात वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशनमध्ये. तर आजच्या लेक्चरमध्ये नेक्स्ट पॉईंट बघितला होता डिझाईन्स ऑफ सेवर्स. डिझाईन्स ऑफ सेवर्समध्ये जे काही 2 मेन टाईप्स बघितले, त्यामध्ये 2 महत्त्वाचे स्टेप्स. त्यानंतर नेक्स्ट बघितलं होतं मिनिमम व्हॅलोसिटी अँड मॅक्झिमम व्हॅलोसिटी. तर मिनिमम व्हॅलोसिटी अँड मॅक्झिमम व्हॅलोसिटी कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण फॉर्म्युला बघितलं होतं बघा. देन मिनिमम व्हॅलोसिटी मॅक्झिमम डेली फ्लो 2 × ॲव्हरेज डेली फ्लो अँड मिनिमम डेली फ्लो इज इक्वल टू 2/3 × ॲव्हरेज डेली फ्लो आपण बघितलं होतं. त्यानंतरची काय मॅक्झिमम व्हॅलोसिटी अँड मिनिमम व्हॅलोसिटी, त्याचा कशा प्रकारे व्हॅलोसिटीवरती इफेक्ट होता आपण ते बघितलं. त्यामध्ये ती डेप्थची आहे ती कॅल्क्युलेट ती स्मॉल आरने इंडिकेट केली जाते. तर त्यामध्ये मॅक्झिमम व्हॅलोसिटी जर असेल तर 0.45 मीटर्स पर सेकंद टाईम त्यामध्ये डिनोट केला जातो. आणि मिनिमम जर व्हॅलोसिटी असेल, मिनिममसाठी 0.45 मीटर पर सेकंद आणि मॅक्झिमम व्हॅलोसिटीसाठी 0.9 मीटर्स पर सेकंद त्यामध्ये टाईम इंडिकेट केला जातो. आपण हे डिटेल बघितलं. तर आजच्या लेक्चरमध्ये एवढे पॉईंट आपण डिटेल स्टडी केले. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला सेवर अपॉर्च्युनिटीज हा पॉईंट स्टार्ट करायचा आहे. त्यामध्ये सेवर अपॉर्च्युनिटीज म्हणजे काय, त्यानंतर मॅनहोल्स, त्यानंतर स्पेशल मॅनहोल्स असे बरेच पॉईंट आपल्याला नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टडी करायचे आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही पॉईंट्स बघितले त्याच्यावरती ओव्हरलुक केले आहे. तर आतापर्यंत मॉड्यूल 3 स्टार्ट केला आपण. त्याच्यावरती आतापर्यंत 3 लेक्चर्स झाले. त्यामध्ये फर्स्ट लेक्चरमध्ये आपण काय बघितलं होतं, डोमेस्टिक सिवेज अँड सिस्टीम ऑफ सिवरेज, त्यामध्ये वेगवेगळे पॉईंट्स बघितले. त्यानंतर आजच्या लेक्चरमध्ये आपण वेस्ट वॉटर कॅरेक्टरायझेशन हा महत्त्वाचा पॉईंट स्टडी केला आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचा आहे. सो टुडेज लेक्चर फिनिश.